नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स टी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. सरकार तो भारतीय जनता पार्टी ने उनको पूरा समर्थन दिया। मैं विशेष रूप से हमारे नेता माननीय प्रधानमंत्री जी का, मोदी जी का आभार मानता हूं और साथ साथ गृह मंत्री अमित शाह जी का और हमारे अध्यक्ष नड्डा जी का आभार मानता हूं कि एक बहुत सही निर्णय हमारे नेताओं ने लिया। लोगों को ये लगता था कि भारतीय जनता पार्टी केवल सत्ता पाने के लिए, मुख्यमंत्री पद पाने के लिए लालयित है और उसके लिए ये सारी चीजें चल रही है। हमारे नेताओं ने मेरे साथ चर्चा करके, और मैं स्पष्ट रूप से बताऊं, ये प्रस्ताव मेरा खुद का था और जिसको हमारे नेताओं ने मान्यता दी और हमने भारतीय जनता पार्टी के साथ 115 लोग होते हुए भी शिवसेना के एकनाथ शिंदे जी को मुख्यमंत्री बनाया। हमारे नेताओं ने बताया कि हम सत्ता के लालची नहीं, विचारों की लड़ाई है, विचारों के लिए हम लोग ये सारा काम कर रहे हैं। उस समय ये बात भी सही है कि तय यही हुआ था और मैंने स्वयं तय किया था कि मैं सरकार के बाहर रहूंगा और सरकार को पूरी मदद करूंगा। किंतु मेरी प्रेस कॉन्फ्रेंस के बाद मैं जब घर पहुंचा तो आदरणीय नड्डा जी का मुझ पर फोन आया। बाद में अमित भाई शाह जी ने मुझसे बात की और उन्होंने आग्रह किया कि मैंने सरकार में जाना चाहिए क्योंकि सरकार बाहर से नहीं चलती। और उन्होंने मुझे ये भी कहा कि भारतीय जनता पार्टी एक्स्ट्रा कॉन्स्टिट्यूशनल अथॉरिटी बनाने के खिलाफ है। सोनिया जी एक्स्ट्रा कॉन्स्टिट्यूशनल अथॉरिटी के रूप में जब काम करती थी तो हम उन पर टीका करते थे। तो उन्होंने कहा कि हमारी ये इच्छा भी है और आज्ञा भी है कि आप सरकार में जाए। माननीय प्रधानमंत्री जी से भी मैंने बात की और जब पार्टी की ओर से ये आदेश आया और नड्डा जी ने तो सीधे मीडिया के सामने बयान देकर ये कहा कि देवेंद्र जी से हमने विनती भी की है और उनको आदेश भी दिया है कि वो सरकार में जाए, तो पार्टी के वरिष्ठों का आदेश मेरे लिए सर्वोपरि था। क्योंकि मुझे सर्वोच्च पद पर बैठाने वाली यही पार्टी है और यही हमारे नेता है जिन्होंने
मुझ जैसे व्यक्ति को शीर्ष पद पर बैठाया, तो वो मुझे अगर ये भी कह देते कि अब आपकी जरूरत नहीं, आप घर चले जाओ, तो मैं ना नुकुर कोई भी न करते हुए घर चला जाता। किंतु उन्होंने तो मेरा सम्मान करने की सोची और कहा कि पार्टी को आप ही लीड कर सकते हो और इसलिए आप डिप्टी सीएम की शपथ लो। मैंने शपथ ली और मुझे इस बात का कोई रंज नहीं है, मुझे इस बात की खुशी है कि मेरी पार्टी को आवश्यकता थी तो मैंने ये शपथ ली। एकनाथ शिंदे जी जो मेरे सहयोगी रहे हैं, आज हमारे नेता के रूप में, मुख्यमंत्री के रूप में काम कर रहे हैं और मैं पूरी ताकत के साथ उनके साथ खड़ा हूं। वो यशस्वी होंगे और उनके यश में मेरी भी एक बड़ी भागीदारी होगी। ये सारा जो हम लोगों ने यहां पर काम किया, इसमें विशेष उल्लेख मैं करना चाहता हूं। प्रधानमंत्री जी का तो आशीर्वाद था, नड्डा जी तो हमारे अध्यक्ष है ही, लेकिन विशेष रूप से इसमें हमारे साथ पूरे तरीके से, वैसे तो हमसे वो बड़े हैं लेकिन फिर भी मैं ये कह सकता हूं कंधे से कंधा मिलाकर पूरी ताकत के साथ, क्षमता के साथ, और जिस निर्णय क्षमता के लिए वो जाने जाते हैं उस निर्णय क्षमता के साथ हमारे गृह मंत्री माननीय श्री अमित शाह जी पूरे इस सफर के दरमियान चट्टान की तरह हमारे साथ रहे और इसीलिए हम लोग ये कार्य कर पाए और इसलिए उनका विशेष आभार आज के समय मैं व्यक्त करना चाहूंगा। वैसे चीजें तो बहुत हैं, कभी फुर्सत में पूरी स्टोरी भी आपको बताएंगे, अभी वो समय नहीं है, किंतु मुझे लगता है कि एक सफलता के साथ सरकार बनी है। ये सरकार 2.5 साल पूरी चलेगी, पूरी 2.5 साल ये सरकार चलेगी और नए सिरे से वापस मैंडेट लेकर चुनकर आएगी। इस विश्वास के साथ मैं आप सभी लोगों का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं। असं आहे की खरं तर काँग्रेस पक्षाने देखील मोदीजींना चायवाला म्हणून हिणवलं, पण ज्याला चायवाला म्हणून हिणवलं त्यांनी यांच्यावर पाणी पिण्याची वेळ आणली। मोदीजींनी त्यांना असं पाणी पाजलं की आज त्यांच्या पक्षाची अवस्था काय आहे हे तुम्ही बघताय। आणि जर आम्ही रिक्षेवाले असू तर आम्हाला अभिमान आहे, आम्ही पान टपरीवाले असू आम्हाला अभिमान आहे, आम्ही चहा टपरीवाले असू आम्हाला अभिमान आहे, आम्ही रस्त्यावरचे विक्रेते असू आम्हाला अभिमान आहे। कारण या देशामध्ये स्वाभिमानाने जो जगतो, सोन्याचा चमचा घेऊन जे लोक पैदा होतात आणि ज्यांना असं वाटतं की राज्य करणं आमचाच अधिकार आहे, त्यांनी हे समजून घ्यावं। मोदीजींच्या या दौरमध्ये सामान्य माणूसच राजा होणार आहे, सामान्य माणूसच सेवा करणार आहे। असं आहे की दादा सांगतील त्यांनी प्रश्न विचारले। शिवसेनेमध्ये खडखड आहे, तुमच्या कधी लक्षात आलं आणि हा सुरुंग लावण्याचं प्लॅनिंग कधीपासून सुरू होतं? मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की सगळ्या गोष्टी आज सांगायच्या नाहीये, ही एक सस्पेन्स फिल्म आहे, ही लवकरच पूर्ण आपल्याकडे येईल। पण एवढंच सांगतो, ही खतखत पहिल्या 2 महिन्यातच माझ्या लक्षात आली आणि मी त्याच्यावर नजर ठेवून होतो। आणि योग्य वेळी योग्य गोष्टी करणं यालाच राजकारण म्हणतात। सर, शरद पवार ने कहा 6 महीने के ऊपर सरकार चलेगी। भैया वो तो बोल दिया मैंने। ऐसा मी निवेदन करतो, पहिले मराठी घ्या मग हिंदी घ्या। काल मुख्यमंत्री आज माजी मुख्यमंत्री म्हणाले की काल तुम्ही ज्या पद्धतीने माईक घेतला होता, पुढे एकनाथ शिंदे यांचं तुम्ही
काय काय खेचणार हे पाहावं लागेल. मला असं वाटतं ते कशाच्या संदर्भात बोलले तर मला माहिती नाही, पण ते जर शिंदेजी आणि आम्ही ज्यावेळी विश्वासमत जिंकलो त्यावेळी हो मीच पहिल्यांदा बोलायला उभा राहिलो. उद्धवजी फार काळ काही अधिवेशनात आले नाही, त्यांचा दोष नाही आहे, पण जेव्हा मुख्यमंत्री विश्वासमत जिंकतात त्यावेळी पहिलं भाषण ते करत नाही, ते आभाराचं भाषण करतात आणि सगळे लोक अभिनंदनाचं भाषण करतात. उपमुख्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी होती की पहिलं अभिनंदनाचं भाषण मी केलं पाहिजे, ती प्रथा परंपरा आहे. त्यामुळे मी त्या ठिकाणी ते भाषण केलं. मी एवढंच सांगतो, आमची चिंता करू नका, आम्ही एकमेकाला देणार आहोत, एकमेकाकडनं घेणार नाही. कल्पना एक मिनिट कल्पना जेव्हा सगळं बंद झाला शिवसेनेमध्ये आणि नंतर सत्तांतर झालं तेव्हा सगळ्यांना आशा होती की तुम्हीच मुख्यमंत्री बनणार, पण नंतर सगळं ते चित्र बदललं. त्याच्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते त्याच्यामध्ये कुठेतरी चिंतून आला. त्याचं जर चित्र आपण पाहिलं तर तो पोस्टरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं की वरिष्ठ नेत्यांचा फोटो काढण्यात आला. या सगळ्यामध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय सांगता? नाही, मला वाटत नाही वरिष्ठ नेत्यांचा फोटो वगैरे गाणं ही पद्धतच नाही आमच्याकडे. आम्ही जे काही आहोत, आज जे काही यश मिळालं आहे ते केवळ आणि केवळ मोदीजींमुळे आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांमुळे मिळालं आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे की हे यश मोदीजींनी जे काम केलं आहे त्याचं यश आहे. हे खरं आहे की काही काळाकरता, कारण कोणाला आम्ही अनपेक्षित धक्का दिला. जर आम्ही सांगून केलं असतं की नाही नाही असंच होणार आहे तर तो धक्का नसता. काही काळाकरता निश्चित धक्का बसला, पण आज सगळे खुश आहेत. नागपूरमध्ये देखील तुम्ही बघितलं असेल, कार्यकर्त्यांमधला उत्साह प्रचंड ओसांडून वाहतो आहे आणि वरिष्ठ नेते पाठीशी नसते तर हे मी करूच शकलो नसतो. चालेल. मंत्रिमंडळ विस्तार लवकरच आम्ही करू. काय झालं की या सगळ्या याच्यात आम्हाला अजून त्या संदर्भातली बैठक घ्यायला वेळ मिळाला नाही, कारण विश्वासमत प्रस्ताव कालच आमचा झाला आणि साहजिकच ते ठाण्याला गेले नव्हते आणि मी नागपूरला आलो नव्हतो. त्याच्यामुळे शेवटी ज्यांनी आपल्याला निवडून दिला आहे त्यांचे आभार मानल्याशिवाय पुढचं काम सुरू करायचं कसं, आणि म्हणून नागपूरकरांचे आभार मानण्याकरता मी आलो, ठाणेकरांचे आभार मानायला ते गेले. आता उद्या परवा आम्ही बसू आणि सगळा टाइम टेबल ठरवू, एक मिनिट एक फॉर्म्युला वगैरे सगळा ठरवू. ठरला की तुम्हाला सांगू. सामन्यात टीका करण्यात आली. अरे. लातूरच्या बैठकीने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री होण्यापासून रोखलं की कोण आहे यावर देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले. असं आहे, सामन्याला मी मुख्यमंत्री झालो नाही याचं दुःख असेल का? हा उपहास आहे. त्याच्यामुळे अशा उपहासाला उत्तर द्यायचं नसतं. एक मिनिट मॅम. महाविकास आघाडी सरकार, महाभ्रष्ट, महाबसुरी सरकार, त्यातीलच तुम्ही नऊ मंत्री तुम्ही आपल्या सरकारमध्ये घेतले, त्यामध्ये 2 आमदारांवर ईडीची कारवाई आहे. कसं पाहतात? असं आहे की संपूर्ण सरकार हे भ्रष्ट आहे अशा प्रकारचा आपण म्हणतो, पण याचा अर्थ त्यातला प्रत्येक व्यक्ती भ्रष्ट असतो असा नाही आहे. शेवटी सरकार एक सामूहिक आहे आणि ज्यावेळेस या सामूहिक प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार दिसतो त्यावेळेस आपण सरकारवर आरोप करतो. तसे स्कॅम झाले आणि त्या स्कॅमच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं 2 मंत्री जेलमध्ये गेले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे लोक आमच्यासोबत आले आहेत ते चांगलंच वागतील आणि शेवटी हे काम प्रमुखाचं असतं. मी सरकार चालवलं आहे, प्रमुखाने ठरवलं तर सरकार पारदर्शी चालतं आणि प्रमुखांनी ढील दिली तर सरकार भ्रष्टाचार करतं. रवी एक मी असं कधीच म्हटलं नाही की उपमुख्यमंत्री संवैधानिक नाही. 100% संवैधानिक आहे, कारण जेव्हा तुम्ही शपथ घेता ती शपथ संविधानाची आहे. मी एवढंच सांगितलं आणि आजही सांगतो की मुख्यमंत्री हाच प्रमुख असतो
उपमुख्यमंत्र्यांनी आपण पॅरलल मुख्यमंत्री असं कधी समजू नये. तो पॅरलल मुख्यमंत्री नाही आहे. आमचे प्रमुख एकनाथ शिंदेच आहेत आणि मी उपमुख्यमंत्रीच आहे. हे सत्य मला माहिती पाहिजे. हाँ गाजीपुर वैभव अरे 24 तर येऊ द्या ना. योगेश त्यावेळेस आपण उपमुख्यमंत्री झाला, राज ठाकरेंनी आपल्याला पत्र लिहिलं होतं, आपली तारीफ केली होती. काल सभागृहामध्ये अधिवेशनादरम्यान आपणही राज ठाकरेंची तारीफ केली, तर त्याचा काय अर्थ काढता? नाही, याचा काही वेगळा अर्थ काढायची आवश्यकता नाही. मी खरंच सांगतो, राज ठाकरेंनी जे पत्र लिहिलं ते अतिशय इन्स्पायरिंग होतं. बघा, एखादं राजकारणामध्ये कधी आम्ही सोबत असू, कधी विरोधात असू, कधी विचार मिळतील, कधी मिळणार नाही, पण दिलदारपणे जर एखादा नेता असं पत्र लिहितो आणि अशा परिस्थितीमध्ये की ज्यावेळेस एक महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेतला आहे आणि त्यावेळेस त्या पत्रामुळे जर तुम्हाला एक प्रेरणा मिळत असेल, तर मला असं वाटतं की ते जे शब्द होते, म्हणजे मी खरोखर फोन करून राज ठाकरेंना सांगितलं, म्हटलं एक दिवस झाला मी त्याला उत्तर लिहायचा प्रयत्न करतो आहे, पण मला तुमच्यासारखे शब्द सापडत नाही आहे. इतकं सुंदर ते पत्र होतं. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आता मी पत्र लिहिणार नाही. तसंही तुमचं ऑपरेशन झालं आहे, तुम्ही घरी आहात, त्यामुळे मला तुम्हाला भेटायला यायचं होतं, तर मी नागपूरहून आल्यावर तुम्हाला भेटायला येईल. त्यामुळे त्या पत्राचं उत्तर मी लिहू शकेन की नाही मला माहिती नाही, पण त्यांना भेटायला मात्र मी निश्चितपणे जाणार आहे. आणि म्हणून त्या पत्राच्यावर मी तारीफ केली, त्याचाही काही अन्वयार्थ काढू नका, आणि मी त्यांना भेटायला गेल्यानंतर त्याचाही काही अन्वयार्थ काढू नका. मैं करता इसके बाद गया असल में करता तेरे को पूछना नहीं है इसके बाद ये तो उसको पूछना है करेंगे इसके बाद. आमच्या तर अजेंड्यावरच विदर्भ आहे. गेल्या 5 वर्षात तुम्ही बघितलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा विकास तोपर्यंत पूर्ण होऊ शकत नाही जोपर्यंत विदर्भाचा, मराठवाड्याचा, मागास भागाचा विकास होत नाही. आणि म्हणून आमचा अजेंडा मागास भागाच्या विकासाचाच असणार आहे, हे मी स्पष्टपणे सांगतो. एक अरे रुको ना अभी वाट बघा. गजर नहीं इसको नहीं देखिए, कोई ऑपरेशन लोटस वगैरह की बात नहीं थी. एक अंतर्विरोध की सरकार थी, लोग प्रताड़ित थे, हमने उनका साथ दिया. हम कोई टारगेट करके एक एक राज्य इस प्रकार से उसकी सरकार पलटने, ऐसा भारतीय जनता पार्टी का मत नहीं है. ओके गजर हाँ. मला असं वाटत नाही, पण शेवटी आम्हाला काही ना काही वेळ तर लागणार आहे ना. कारण आमचे दिवस तुम्ही बघितले असे वेगाने गेले की शांतपणे बसून विचार करायला वेळ मिळाला नाही. सरकार बनवल्यानंतर कोणाला मंत्री बनवायचं, कुठली खाती द्यायची, शांतपणे विचार करून ठरवण्याचा हा विषय आहे. आणि म्हणून तो लवकरच आम्ही पूर्ण करू. मुकेश असं आहे, शिवसेना म्हणजे काय? केवळ पक्ष नाही आहे. शिवसेना विचार आहे, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा विचार आहे. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा विचार घेऊन जे लोक बाहेर पडले आहेत त्यांना मदत करणं म्हणजे शिवसेनेला मदत करणं. हाँ देखिए, पहली बात तो यह है कि शीत सत्र नागपुर में ही होगा, चाहे कुछ भी हो जाए, नागपुर में ही होगा. और जहां तक पत्रकारों का सवाल है, मैं आश्वस्त करना चाहता हूं, सरकार के ऊपर
आपको पूरा अधिकार है, आप बोलिए। हमारी सरकार आपके ऊपर कोई केस नहीं करेगी। रजत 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 अरे डबल अरे आप नहीं बोलोगे, रजत बोलो, रजत। असं आहे की विचाराने जी शिवसेना आहे, बाळासाहेबांच्या विचारावर ठामपणे उभी राहिलेली शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे। उद्धवजी निश्चित बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत, त्यामुळे पारिवारिक वारसा उद्धवजींकडेच आहे, पण त्याचवेळी केवळ पारिवारिक नाही, वैचारिक वारसा देखील असतो आणि तो वैचारिक वारसा घेऊन एकनाथ शिंदे निघाले आहे। अर्थात या संदर्भात कुठलेही भविष्य मी सांगणार नाही आणि कुठले स्टेटमेंट मी करणार। महेश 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 ये अरे नहीं ये है तो बोल एक मिनट आप बोलो। सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी ही आहे की आमचा जो शेतकरी आहे आणि आमची शेती आहे ही सस्टेनेबल करणं। त्याकरता मागच्या काळात खूप योजना आम्ही सुरू केल्या होत्या। नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना असेल, स्मार्ट योजना असेल 10,000 गावांमधली, सोलर फिडरची योजना असेल, 90% अनुदानाची योजना असेल, या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून क्लायमेट रेझिलियंट शेती, निसर्गाच्या कोपामुळे शेतीचं जे नुकसान होतं त्यातनं शेतीला कसं वाचवायचं या संदर्भातले अनेक उपाय सुरू केले होते। जलयुक्त शिवार सारखी योजना सुरू केली होती। हे सगळं बंद झालं आहे, हे पुन्हा सुरू करायचं आहे आणि त्याचसोबत इन्फ्रास्ट्रक्चर लेड ग्रोथ, पायाभूत सुविधांच्या माध्यमातून आर्थिक विकास, हे जे सूत्र जगाने स्वीकारलेलं आहे त्याच सूत्रावर पुन्हा एकदा आमचं सरकार काम करेल आणि 12 बलुतेदार आणि शेवटचा माणूस डोक्यात ठेवून हे सरकार काम करेल। हाँ, महेश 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 अरे महेश बात बोल रहे महेश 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 अरे महेश नंतर तू महेश नंतर पूर स्थितीकडे आमचं पूर्ण लक्ष आहे। सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मी डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीची बैठक घेऊन पूरस्थितीच्या संदर्भातला प्रिपेअर्डनेस हा पूर्ण केलेला आहे। कुठेही मानवी चुकीमुळे पूर येऊ नये, वेळेवर निर्णय झाले नाहीत म्हणून पूर येऊ नये अशा प्रकारची खात्री घेतली आहे। कालही रात्री वशिष्ठी नदीला ज्यावेळेस पूर आला होता, मी रात्री 1 वाजेपर्यंत सातत्याने कलेक्टरच्या संपर्कात होतो। 1 वाजता कलेक्टरने जेव्हा मला सांगितलं की आता पूर पातळीच्या खूप खाली आपण 4.5 मीटरवर गेलो आहे, त्यावेळेसच मी फॉलोअप सोडला। स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील जनतेला काय त्या ठिकाणी जनतेने काळजी घेतली पाहिजे या संदर्भातली माहिती दिली आहे। त्यामुळे आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि जिथे आवश्यकता असेल तिथे वेगानं ॲक्शन व्हावी असा आमचा प्रयत्न असेल। महेश नहीं हाच प्रश्न आहे का तुझा? इसी से जुड़ा एक प्रश्न है, हा बोल। असं आहे की अजून दुबार पेरणीची वेळ आली आहे असा स्पष्ट रिपोर्ट आलेला नाही, कारण शेतकरीही आता हुशार झालेले आहेत। अलीकडच्या काळात पाऊस उशिरा येतो याची माहिती घेऊन पूर्वीसारखी धूळ पेरणी, ठरलेल्या वेळेतच पेरणी असं न करता थोडा पावसाचा कल पाहूनही शेतकरी या ठिकाणी पेरण्या करतात। तथापि काही ठिकाणी असं झालेलं असण्याची शक्यता आहे आणि म्हणून जरूर त्याचा रिपोर्ट आम्ही घेऊ। आत्ता दुबार पेरणीची वेळ आलीच तरी बियाण्यांची उपलब्धता आपण ठेवली पाहिजे
अशा प्रकारचे आदेश आम्ही ऑलरेडी दिलेले आहेत. नितीन एक मिनिट पाठक एकूण सगळा घटनाक्रम पाहता शिवसेनेची परिस्थिती कोणी केली हे 40 आमदारांनी वारंवार सांगितलं. कालच्याही सभागृहामध्ये गुलाबराव पाटील असतील किंवा स्वतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, कोणीही वेळ आमच्यावर आणली हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे कोण शिवसेना संपवत आहे हे अजूनही जर माननीय उद्धवजींच्या लक्षात येत नसेल तर मला असं वाटतं की मग ईश्वरच मालक आहे. एक मिनिट नितीन बोल ना नितीन. सर माझा एक प्रश्न आहे. सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन, कारण उपमुख्यमंत्री बनले. प्रश्न हा आहे की सत्तेत आल्यानंतर ओबीसीला 4 महिन्यात राजकीय आरक्षण देऊ. आणि दुसरा प्रश्न हा आहे की बीडच्या प्रेसमध्ये सर्व वरिष्ठ नेत्यांचं तुम्ही नाव घेतलं पण नितीन गडकरी साहेबांचं नाव घेतलं नाही. आभार नाही का? काय सांगा? मला असं वाटलंच होतं की असला काहीतरी प्रश्न तुम्ही विचाराल, कारण अनेक वेळा मग तुमचं काम आहे चांगलं पाहायच्या ऐवजी त्यातलं मधलं पाहिलं पाहिजे, त्यातनं बातमी होते. तुम्ही माझं भाषण ऐकलेलं नाही, भाषण ऐकलं नाही, ऐकलं माझ्या भाषणामध्ये घेतलं होतं नाव. माझ्या भाषणामध्ये मी माननीय नितीनजींचे आभार मानले, ते आमचे नेतेच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या तुमचा पहिला प्रश्न काय होता? ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात लवकरात लवकर अहवाल आम्ही प्राप्त करून घेतोय आणि तो न्यायालयापुढे मांडून तो मंजूर करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. अहवालाच्या संदर्भात मी प्रेझेंटेशनही घेतलेलं आहे. काही त्रुटी त्यात दिसत आहेत, त्या कशा दूर करायचा प्रश्न आहे. विशेषतः या संदर्भात मी भुजबळ साहेबांशी चर्चा करणार आहे आणि त्यासोबत वडेट्टीवारांशी देखील चर्चा करणार आहे. त्यांचे मत मी जाणून घेणार आहे. इतरही नेत्यांची मी चर्चा करणार आहे आणि वेळेत हा अहवाल न्यायालयात पोचला पाहिजे असा प्रयत्न आमचा असेल. काही त्रुटी राहिली असली तर ती दूर करण्याचा प्रयत्न करू. त्याही नंतर काही त्रुटी राहिली तर ती भविष्यात दूर करू. पण आता योग्य वेळी अहवाल जर न्यायालयात गेला तर किमान ओबीसी समाजाला त्यांचा हक्क मिळेल, त्यांचा अधिकार मिळेल आणि म्हणून तातडीनं ही सगळी कारवाई आम्ही पूर्ण करणार आहोत. नितीन तू बोल ना. पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे, त्याचा आढावा आम्ही घेऊ. नितीन बोल. नितीन बोल. एक मिनिट बोल नितीन. एक मिनिट तुला 1 मिनिट. हा नितीन बोल. इन्क्वायरी वगैरे काही करणार नाही. जो विदर्भाचा निधी आहे तो निधी परत करू, विदर्भाला तो मिळेल याची पूर्ण काळजी आम्ही घेऊ आणि समृद्धी महामार्गाचं जे काही काम आहे ते वेगानं आम्ही पूर्ण करू आणि लवकरात लवकर माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये समृद्धी महामार्गाचं उद्घाटन आम्ही करू. मिहान मला हे माहित नाही. व्यक्तिगतरित्या मी उद्धवजींचा आदर करतो. ते ज्येष्ठही आहेत,
ते मित्रही आहेत आणि व्यक्तिगत संबंधांमध्ये काही फार ताणतणाव येण्याचं कारण नाही आहे. त्यांची आणि आमची पॉलिटिकल भूमिका आता वेगळी होती. हा बोल बोल एक मिनिट. पेट्रोल इंधन दरवाढीमध्ये वॅट किती कमवणार आणि ग्राहकांना किती दिलासा मिळणार? वॅट कमी करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी कालच घोषित केला आहे. लवकरच कॅबिनेटचा निर्णय करून त्यावेळेस आपल्याला सांगता येईल. कॅबिनेटच्या आधी हे सांगता येत नाही. भाई थँक्यू. सगळ्यांनी छान एक आर्थिक वेळ वातावरण केलं, पण पलीकडे जाऊन बघितलं तर रेडे पाठवले, गोड्या येतील. मला असं वाटतं की एका व्यक्तीने, ती व्यक्ती कोण आहे आपल्याला माहिती आहे, एका व्यक्तीने महाराष्ट्रातलं राजकारण कलुषित केलं, प्रदूषित केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला सुसंस्कृतपणा हा पूर्णपणे खड्ड्यात टाकला. मला असं वाटतं त्याच व्यक्तीने आत्मचिंतन केलं पाहिजे. मला असं वाटतं आहे की प्रश्न आता संपलेले आहेत. जे काही प्रश्न राहतील नेक्स्ट टाइम सप्लिमेंटरी एक्झाम मध्ये घेऊ. हा, सप्लिमेंटरी मध्ये घेऊ आणि ते पुन्हा येतीलच. ते पुन्हा येतीलच आपल्याकडे. म्हणून काही कोणाचे जर प्रश्न उरले असतील, एक मिनिट भाऊ. अरे दादा ठीक आहे, एक मिनिट. दिलं उत्तर. मी सर्व हे जे घडलंय ते अमित शहामुळेच घडलंय, लक्षात ठेवा. मी सर्व पत्रकारांचा खूप मनाने आभार मानतो आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो